नमस्कार, पूज्यनगरी न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे। आता बातम्या पाहूया विस्ताराने। पूज्यनगरी न्यूज मध्ये आपले स्वागत आहे। परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी। बळीराजा शेतकरी संघटनेच्या प्रयत्नामुळे इंद्रेश्वर साखर कारखान्याकडील थकीत 32 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर। शेतकरी वर्गाकडून आभार। आता बातमी विस्ताराने। बळीराजा शेतकरी संघटनेच्या प्रयत्नामुळे बार्शी तालुक्यातील इंद्रेश्वर साखर कारखान्यातील 32 कोटी थकीत FRP रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आली आहे। शेतकऱ्यांचे थकीत देण्यास कारखाना प्रशासन टाळाटाळ करीत असल्याने शेतकऱ्यांमध्ये संताप व्यक्त करण्यात येत होता। या प्रकरणी बळीराजा शेतकरी संघटनेच्या वतीने कारखाना प्रशासनाकडे शेतकऱ्यांची थकीत FRP रक्कम देण्याची मागणी करून पाठपुरावा केला होता। या पाठपुराव्यामुळे अखेर साखर कारखाना प्रशासनाने 32 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले। यावेळी बळीराजा शेतकरी संघटनेचे राज्य संपर्क प्रमुख रमेश गणगे, रत्नमाला निकाळजे, काकासाहेब राऊत, रामा भोसले, बाप्पा खबाले, विजय काकडे, तानाजी सोनवणे यांच्यासह इंद्रेश्वर साखर कारखान्याचे GM अशोक जाधव, सचिन शिंदे, अकाउंटंट भाग्यवंत इंगळे, असिस्टंट अकाउंटंट, मुख्य शेतकी अधिकारी कुलदीप करडे, दीपक बोराटे, सुहास केंजळे, सचिन जगताप, सिद्धराम मलगे आदींची उपस्थिती होती। कारखान्यात सहकार्य करून जी शेतकऱ्याची राहिलेली ऊस बिलाची रक्कम बँकेचं कर्ज मिळाल्याप्रमाणे जी आम्ही नियमापर्यंत ठरवलं होतं की बँकेच्या शेतकऱ्यांच्या सर्व खात्यावर रक्कम ही वर्ग केलेली आहे आणि इथून पुढे अशी अडचण तसं जास्त येणार नाही। पासून जे काय इंद्रेश्वर साखर कारखान्याची जे काय शेतकऱ्यांची FRP थकीत होती आणि या साखर कारखान्याला आपण वेळोवेळी निवेदन देऊन की थकीत असलेले जे काय FRP आहे ही FRP शेतकऱ्यांच्या खात्यावर RTGS करण्यात यावी म्हणून आज बळीराजा शेतकरी संघटनेचे एक शिष्टमंडळ आणि इंद्रेश्वर साखर कारखान्याचे सर्व प्रशासकीय या ठिकाणी इंद्रेश्वर साखर कारखान्याने या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर RTGS केल्यामुळे बळीराजा शेतकरी संघटना इंद्रेश्वर साखर कारखान्याचे या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो। बळीराजा शेतकरी संघटनेच्या पाठपुराव्यानुसार आमच्या कारखान्याने 32 कोटी राहिलेली थकीत FRP ही दिलेली आहे आणि उर्वरित FRP पुढच्या चालू ह्याच्यामध्ये 21-22 सीझनची ही देण्यात येणार आहे आणि जर याबद्दल कुणाला काही शेतकरी मित्रांना शेतकरी सभासदांना काही अडचण असल्यास त्यांनी प्रशासनाशी संपर्क साधावा। प्रथमतः इंद्रेश्वर साखर कारखान्याला ऊस देऊन कमीत कमी 8 ते 9 महिने झालेले आहेत। आज तागायतपर्यंत बिलाची कुठलीही अमाऊंट आपल्याला मिळाली नव्हती। आम्ही बळीराजा शेतकरी संघटनेला एक निवेदन देऊन सर्व शेतकऱ्यांनी निवेदन देऊन आम्ही बळीराजा शेतकऱ्यांच्या पाठीमागे उभा राहून ऊस बिलापोटी आम्ही त्यांच्या मागे गेलो आणि त्यांनी आजपर्यंत आम्हाला आंदोलनं करून पाठपुरावा करून आम्हाला ऊसाचं बिल आमच्या खात्यावर जमा करून दिलेलं आहे। त्यामुळे आम्ही सर्व शेतकरी बळीराजा शेतकरी संघटनेचे आभार व्यक्त करतो। महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी पूज्यनगरी न्यूज चॅनलला सबस्क्राइब करा।